खबर मरे किती ते खरे म्हणपाना मरे अरे पादरी कोणे किती सांगले नाही त्यामुळे माझी शर्मावा ते ओळली हिस्ट्री करून सांगता विसाचे मुंड्या केसरी तर किती मुंड्या तू इंजाली नाही इंगा बोलतो तिने इंगा पैसा ना इंगा दे ना जाऊका पैसा इंगा बोलता फिलो ना रे फिलो डॅडी फिलो मारे ओय कोणी किती मेते झाले त्याने मला आंबे ते घालणार रे अरे तू को हगोरा मरे त्याने एकू तापटा आपल्याने रोखता गोवात झुका मारतो अरे गौ रोगता असताय गौ सकरा बेता असताय इतली तू जाणा असताना तेच बघले मेते जाणा अरे तेच बोले आंबे ते घालणार साहेब ऐक रे सांगते ते किती झाले अरे ते काय ते कास्ता दिले कोणी भुंतील सारखे ते काय बोलले सांगते ते ऐक रे सांगते ते ऐक रे पहिला कसं काय की दाव इथं आमच्या घरा कोण चला ते काय घराला नासमा जाईल रे सदा मागासा करो किती रे सलाजेन किती हा बांग मारणार रे तू बरोबर मुलगी सगळे काजार जाल पाय जाल मरे तू कोणाला जाल रे केन जाल के सो मागासा हो आम्ही अंकवार आहे ते एक जोड झाले ना तिथे अंकवार आहे आम्ही जाणायलो काजार म्हणजे फकांटे अरे किती अरे काजार झाली म्हणजे झाले माझे हनीमून मिनिट आज पहिला तीन किताब रे हनीमूनाकडे आवाजून कासरा को पावलो ना पण आज काय दिसत तो ते आम्ही जाशिक ती बाई मेलो आज हम मुद्दाम गेलो फिलो मरे अयो कास्ता दिले किती काय आई मला कितला मेलो तू बरोबर सोगली बोन मोन होते मग तू किथा मारा बोलो किती कराय मरे इतले मला पण काय तेच याद तरी तुझ्या भितर तो सगळी बाहेर काढून मिळेल मरे जय रे तरी बरे पेटकी हात घालून बेटिंगा आले ते तिला मुडी कराव येला मुळा काम ना मिस्टर सांगताना पहिले ना ओय त्याला थोडा मुळा काम एक बायला मुंशान चेडमुंशा मारो मुळ्या जाय मारो म्हणून किती रे किती ते त्याला थोडा पडे चाल तो मक्की जा का सुळ्या खायला मुसान तू कोण बाय सांगते सुण्याचे गेले वय मुळा सुणे सांभाळ मग खायचो सांभाळ ओके ओके खायचो सांभाळ ते जाऊसे बरोबर इंगा इंगा मुळा काम सांभाळ तू काय केलं सांभाळलो ओय बरे किती वाईट होय सगळे हा मध्ये ओय ओय जाण बरे हा मोज्या आणि फाटली लागते तर माका पण मागा सांगतो तरी ओ प्रिन्स किती रे सगळी चढली बरे त्याचे बघले चढली ते आम्ही त्याकडे दिला ते चढली ते त्याकडे दिला हा हांव कोणा म्हणलं कोण जाणा म्हणून त्याचं हा होय अरे कस्ता उभा कास्ता ही ताजी खबर कसं रे कास्ता खबर बरी काय ताजी खबर बरी ताजी खबर बरी मध्ये रे सालो या गाडी बरे तू फिरलो होय फिलो गाडी फिरलो होय रे आहा म्हणतो आहा काय मेले काय चाललाय अरे आवडी जाणा आहा म्हणून अरे त्याचं बघले सालूची मेजर चालू होई बरे किसा होता मी ते मेजर मुळे त्या कपडाला आलो उपकार मागून त्या पडकडे आपला काकूत कोण म्हणून बाई काकूत कोण म्हणता त्याने आणि सालूसीना धरला पिचून सगळे बाहेर टाकले किसा होता रे अरे ओळखो बा त्यांना आता कॉल केला त्याने मागच्या केली ड्रिंक किती रे यासले जाण म्हणून माका ओळखा रे म्हणजे त्यांना ओळखायला सांगा म्हणून पिचून कामार त्याला और सारखं पिला पुढल्या कोणा म्हणणार हे खबर रे या खबर आणि मुडपाची नाका रे बाबा दुसऱ्या खबरी करपाची बरी झालं आमचं बाबा ना ते दुसऱ्या एका लॅमडे पण करपाक गाडी पळायला सारखं अक्कल शोधले रे लॅमडे सगळे खबरी करपाचे आमका किती चान्स आहे बाबा हे किती रे म्हणजे जेव्हा आरती केलं तोंड मारी केलं म्हणून हा ते का हे खबर त्याने तिचा चाल मध्ये आम्ही ऐकलं कोणाला सांगितले मी तो गावात गावताना म्हणजे आता तो गावात गावतो म्हणजे सगळे ऐकलं बरे ऐकलं म्हणजे हिट मानवलं त्या किती रे मागा अरे या पर मुडपाची रे हमरे तुका सोदू होता रे मागे थोडी जनरल नॉलेज आहे रे जनरल नॉलेज तू शिकलो ना म्हणून मागे जनरल नॉलेज बर बाकी सांगू रेप अरे रेप पुन्हा बरे अरे बाबा रेप पुन्हा ऑलली दिले चढू बसतो वाढले गगन करताय महिला मंडळ आणि हो मंडळ वाढल्याची काय नाते कोण जाय पडे एकला जाय पडता अरे रेप मध्ये 5 मिनिटं काम किती असते किती असते बरं
तूं हय. आतां एक तूं एक बरो प्लॉट घेयलो हय. आनी ताका तूं एसकोन सेरको मारलो हय. आनी सेरको मारून तुका बोर्ड एक लायताय न्ही हय. दीस इज प्रायवेट प्रॉपर्टी प्रायवेट प्रॉपर्टी प्रॉपर्टी रे अरे प्रायवेट प्रॉपर्टी तू काय चुकताय रे तो जाणारा बेचा करतो बरे प्रॉपर्टी म्हणटाय प्रॉपर्टी न्हू प्रॉपर्टी म्हणजे आय एम फ्रॉम लंडन आर सायलंट आहात तुका प्रॉपर्टी प्रायवेट प्रॉपर्टी नोबडी गोइंग टू सेल कमिंग आउटसाइड त्यांनी इंग्लिश मध्ये तिथे भाषा असत आहे काय शिकता असताना किती इंग्लिश लोकांचं प्रायवेट प्रॉपर्टी नोबडी गोइंग टू सेल कमिंग आउटसाइड बरे आमकां प्रॉपर्टी आहा ते प्रॉपर्टी तिनू बरे किती असतं त्यानं मरे यश कोण मरे कोणूय निवळ लुगाराचे कोणूय मॅडमुनीसे पिक्चर करते ते रे म्हणून ते मॅड मुनीचा प्लॉट घे मागीर तेजे कोण मॅड करतो मॅडम करते रे आणि तू काय ना तू सगळं काय किती वाढला? किती आणि वाढला? किती झालं? एपोशन म्हणे किती एपोशन रेपाशन रेपाते कोण रे रेपाते कोण रेपाशन ते किती रेपाशन रे किती झालं वाढले ते रे ते त्या वाढले ते होय. वाढले करपाची गरज नाही. कोण जाय पोटा कोण नाही नका विकास माझ्या पैसा रेपाशन सोजमो ना बर तो यापासून मला किती जाण होय. म्हणे एक पेपर घेऊन तुम्ही बरयले न्ही होय. बरयले आणि तुका चुकली समजली होय. रबर घेऊन पुसताय ते यापासून रबर घेऊन पुसले यापासून किती बरयले होय. आणि ते तर सुद्धा चुकले होय. आणि रबर घेऊन पुत्ता ते यापासून एडिटिंग बोललो ना नो पॉइंट यो यू नो आई नो गुड इंग्लिश होय. कळ बाकी गे मला बोलू लागताय जाणतो तू कळ किती इंग्लिश शिकवता प्रॉपर्टी म्हणतेजे किती काय लंडन वरतरी करता तो किती काय लंडन वरतरी पकडली काय हे किती करतात आगोश कामत आहे ना ओके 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 बरं चल मासे चालू नाही सालूच ना खबर रे होय. किती आठ खबर सांगपाची हा ती खबर आहे ओके बरं ओके जाय जाणू हा जाय जाण मग मला सांगो बरं पडतं बघा त्या अरे किती झाले त्यासा गोड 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 सांग भर जाण मरे काय टिकून बाबा तुला मेळा होता रे माका मॅडम दिले आपल्याकडे जनरल नॉलेज आहे कळ्या जनरल नॉलेज किती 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 याच्यात ते मला काही समज आहे रे त्याला हा, कळ्या होय. बाबा मग एक सांगू होय. एपोशन मुळे किती एपोशन अरे दवळलो वाडोन जालाय होय. आणि साधे एबॉर्शन कितें ते खबर ना रे तुका अरे छा, कितें रे तर किती एपोशन एबॉर्शन म्हटल्यार होय. भुरग्याक होय. आवयच्या कुसव्यान आसतना पोटान आसतना ताका जिवेशी मारो हाका एबॉर्शन म्हणटा आणि और रस्ता माग रबर घेऊन पुसताय म्हणून सांगून गेलो मरे रबर घेऊन पुसताय ते एबोतेन आपल्या काळीची ना ऑर्ड माग सांगतालो ही होतो म्हाका कितें भानगड बीन करूंक ना नाका. बाबा की सांग आणि तो मुस्का तो सोडून बाया दोतरातून गेलो रे दोतरातून घेतलं दादलो मरे आपल्या बायले ओढ पितो आटा आणि एपोशन कर म्हणून सांगता त्याला जाता तुला एपोशन माहिती कोण रे तो दादलो ए त्या दादल्याक तुवें म्हाका दाखोवचो पडटलो एबॉर्शन कर अरे एबॉर्शन करप कायद्यात ए त्या दादल्याक तुवें म्हाका दाखोवचो पडटलो तू कोणते भाषा एपोशन करू शकतो एबॉर्शन करप म्हणजे कितें कायद्यात गुन्यांव एका भुरग्याक जिवेशी मारो ए तो दादलो कोण तो दाखय म्हाका बाबा थोडा न्यूले रिपोर्ट कर दूध दौड काढशी त्या दादल्याक म्हाका तुवें आतांच आनी डॉक्टराक दाखोवचो तू काय